काय जबरदस्त गर्दी आहे बघा. इथून तर पुढे चलाक मिळत नाही अशी. आणि जवळजवळ 4थी का 5वी आपली गल्ली आहे. 80 रुपीज बा. एक नंबर. हे बघा 200 रुपये. हे भाजलेले आहेत ते ओले आणि हे भाजलेले काजू. मस्त काजू भाजलेले मस्त लागतात एकदम. हे का मावळेन म्हणतात, मावळेन. मी पहिल्यांदाच बघतोय या. पण ह्या देवासाठी असता. ते म्हणतात की खाऊचा नसता, या देवासाठी असता. आणि ह्या 200 रुपये एक असा. त्यानंतर ह्या कसला फळ आहे काका? पार फणस. 5 फणस. 5 फणस. हे का ना परिपाट म्हणतात, परिपाट. हे मी ॲक्च्युली ऐकलेलं आहे फक्त एकदा. परिपाट ह्यो कशासाठी? कांजणे येतात ना, कांजणे चिकन पॉक्स त्याच्यासाठी वापरतात ह्यो. लावपाची लावपाची हळद म्हणजे थोडक्यात त्यांच्या भाषेत लावची हळद, आपल्या भाषेत लावची हळद आई. रुजत गलूची कोकणी, मालवणी. मालवणी तुमची गोव्याची भाषा, आमची मालवणी भाषा. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी अक्षय नेरुरकर. तर मित्रांनो, कोकणातील आठवडी बाजाराची जरी सिरीज असली तरी मी आता असं गोव्यामध्ये. आणि गोव्यामध्ये काय आहे तर गोव्यामध्ये म्हापशामध्ये सगळ्यात फेमस बाजार आणि सगळ्यात मोठा बाजार तो म्हणजे म्हापशाचा बाजार. गोव्यामध्येच असा म्हापसा आणि गोवण संस्कृतीचा दर्शन घडवणारा ह्यो बाजार असा. तर ह्यो ना आठवडी बाजार जरी असलो तरी आठवड्याचे 7ही दिवस बाजार असता ह्यो. पण त्यातलं शुक्रवार म्हणजे सगळ्यात स्पेशल वार आहे इकडचो. आणि शुक्रवारी गर्दीसुद्धा जास्त असतात. तर माझ्यासोबत असा गिरीदादा असा, प्रणयदादा आणि मनीषसुद्धा असत. पण ते गाडी पार्क करून गेल्यात. तर आम्ही तोपर्यंत इकडे उतरलो आणि आतमध्ये जाऊचा. जास्त वेळ घालवूया नको, तुमका लवकरात लवकर ह्यो बाजार दाखवते. कारण ह्यो सगळ्यात मोठो बाजार म्हणजे व्हिडिओसुद्धा मोठं होतो कारण एवढं मोठं बाजारसुद्धा तो मोठोच असा. तर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील पाहुणे मंडळी तर त्यांनी नक्कीच सबस्क्राईबचं बटन दाबा. आणि इंस्टाग्रामच्या आपल्या अकाउंटला सुद्धा, पेजला सुद्धा फॉलो करा. चला सुरुवात करूया. मित्रांनो, समोर तुमका दिसता इकडे ही बिल्डिंग काहीतरी काम चालू आहे. आणि समोरच स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे म्हापशाची ब्रँच आहे ना, तर समोरच ह्यो बाजार असा. ह्यो जो दिसता तुमका इकडे पूर्ण बाजारच असा. तुम्ही बघू शकता इकडनं जी गर्दी तुमका दिसता ना, ही सगळी मार्केटमधलीच आहे. म्हणजे जी बाजारातलीच जी गर्दी आहे ना ती बघा समोर जी दिसता तुमका ती. आता आपण पुढे जाऊया आणि बघूया आपल्या काय काय नवीन बोग मिळता. आणि गोव्यातलो बाजार कसो असता तुमका नक्कीच बोग मिळतलो. चला इथून आता आपण पुढे मार्केटमध्ये जाऊया. या साईडला पण आपल्याला जाऊचा आणि त्या साईडला पण जाऊचा, दोन्ही साईडला. गोव्यामध्ये येल्यावर काय माहिती आहे, एक म्हणजे पार्किंगला पहिली जागा शोधूची लागता. इकडे मोटरसायकली लागलेच सगळे बघा दिसतात तुमका. आणि स्टार्ट म्हणजे एंटर केल्याच्या नंतरच ना हे सगळे रेनकोटची दुकानं, छत्रीची दुकानं, इकडे घड्याळ, वॉच, सनग्लासेस, तिकडे छत्रे वगैरे आहेत सगळे. म्हणजे पावसाळीचा सगळा ना तर साहित्य पहिलाच आपल्याला बघूक मिळतं आहे बघा. याचा दिसता तुमका आता. काका समोरनं हात दाखवतात आपले. छत्री घेऊन बसले तिकडे, छत्रीची दुकानं. तिकडे पण जाऊया आपण, रेट विचारू. तर यासाठी छत्रीची दुकानं आधी बघा जी 200 पासून यांच्याकडे 400 600 पर्यंत सुद्धा छत्रे असतात वेगवेगळे. हे जे व्हरायटीज आहेत ना सगळे ते. तर माका सुद्धा छत्री घेऊची आहे. पण आधी बघूया बाजार फिरान पूर्ण कुठचे अजूनही काय काय असतील. तो चष्मा लाव बघूया. येतो लाव. खतरनाक. हे बघा इकडे कपड्याची दुकानं आहेत सगळी. जीन्स असत, जीन्सची दुकानं. त्यानंतर हे इकडे शॉर्ट्स असत. हे बघा इकडे पॅन्ट, त्या साईड पण पॅन्ट शर्ट पण असत. कपड्याचंच दुकान आहे मोठा. या साईडला पण कपड्याचीच दुकानं आधी बघा. त्यासाठी मस्त मस्त पिशवे असत ते बघूया. पहिले जरा इंटरेस्टिंग वाटतं काहीतरी. काय काकी कसं आहे? 350. कुठे तुम्ही घरी केलेले आहेत? या घरी केलेले काम आहे.
अच्छा, तुमचं गाव कोणतं? आमचं कर्नाटक. कर्नाटकचे आहे तुम्ही? इकडे व्यापारासाठी येता की कसं काय? व्यापारासाठी इथेच राहतो आम्ही. इथेच गोव्यातच राहता तुम्ही? अच्छा. अरे कर्नाटकवरून 1 महिना जाऊन येतो. म्हणजे हे कर्नाटकी ही सगळी कला आहे सगळी. इथे दिसते ना ते फॉरनर रेट. अच्छा, ही 350 आहे. अजून मला सांग, ही कशी आहे? हे असे देतो सीजन आता 200 ला विकतोय. हा. आता 150 ला विकतो. हे किती आहेत आतमध्ये? 2 आहेत की एकच आहे? 2 150 ला? नाही 300 ला. 300 ला 2. अच्छा, किती मस्त कलाकुसर केलेली आहे ती बघा. हा, हाताचं काम आहे, हाताचं काम आहे. बघा मस्त आहे. हो मस्त आहे. तर इकडे वेगवेगळे आहे बघा किती ठेवलेले आहेत ते. वेगवेगळे पर्स वगैरे ठेवलेले आहेत. हे बघा छोटे पर्स छोट्या मुलांचे मस्त आहे. ही कितीला आहे? ही 250 द्या. 250 ला. अच्छा, 100 150 200 असे प्रत्येक वेगवेगळ्या व्हरायटीज होते बघा. टी शर्ट पॅन्ट्स. इकडे बाकी हे पण टी शर्टचं दुकान असा. अशी वेगवेगळी दुकानं होती बघा समोर. आणि गर्दी बघा ना किती आहे ती, जबरदस्त गर्दी आहे. पण आपल्या ह्या म्हापशाच्या बाजारमध्ये काय वेगळा बघूचा, तर आपण ज्या इतर आपल्या बाजारात कोकणातल्या बघितलं नाही ना, त्या आपल्या गोव्यातल्या म्हापशाच्या बाजारमध्ये बघूचा. जसं की आता आपण बघितलं ते पिशवे जे हाती शिवलेले होते सगळे ना, त्या टाईपचा आपल्या काहीतरी वेगळा असा शोधूचा. तर बघूया पुढे आपण काय आपल्याला मिळतं काय. हे बघा इकडे आता आम्ही इलो ना, समोर ना तो एंट्री गेट आहे ना, त्या एंट्री गेटमधनं आतमध्ये इल्यानंतर ना स्ट्रेट आम्ही इलो. ही कपड्याची दोन्ही साईडला दुकानं आहेत. आणि कपड्याची दुकानं संपल्यानंतर इकडे फळाची दुकानं, भाजीची दुकानं वगैरे आता आपल्याला दिसतली आहेत हळूहळू. जशी ही लिंबा ठेवलेली आहेत. किती? 50 ची किती? 50 ची 7 लिंबा. आपल्याकडचा रेट किती आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्या साईडला फळं होती बघा वेगवेगळी. पुढे पण बघूया आपण काय गावतं आपल्याक. तर हे सांगतात की 50 रुपयाचा एक असा आणि 100 रुपयाचे 3 असत. आता गोव्यात स्वस्त असो की मच्छी की महाग आहे तर तुम्हीच सांगा आमका. 250 हे सगळे बॅग 250 रुपयाचे आहेत. हे सब 250 काय? चांगले चांगले ते बघा व्हरायटी. म्हणजे हातात घेतल्यानंतर समजता क्वालिटी काय आहे ती ना. 250च्या मनान खूप बरं आम्ही म्हणतोय. हा, चांगले चांगले आहेत रे. 250 माका त्यातला ह्या आवडला. हा, ही पण भारी वाटतं. आर्मी टाईप आणि आतमधनं जरा सॉफ्ट वाटतं माका. म्हणजे 250च्या मनान खूप बरे आहेत. हा, खरोखरच बरे आहेत. अच्छा, बॅगला 250 खरोखरच भारी भारी आहेत. एक नंबर. 250 मॅडम. बॉटल टिफिन ना. हाँ? कितने का है? 20 रुपये का. आणि ये और ये 20. आला 20 रुपयाची 5 लिंब आहेत रे. आपल्याकडे किती आहेत? आपल्याकडे कमी आहेत. पण कमी आहेत का जास्त आहेत? म्हणजे 20 रुपये आपल्याकडे बहुतेक एक दोन येतात. 10 रुपयाचे 2 येतात. 5-7 रुपये 5 ते 7 रुपये असं होय ना. आणि ये कितने का आहे? 50 का. त्याच्यामध्ये लगभग 12. 50 ची 12. अच्छा, बरी आहे मग. 50 ची 12. बरी आहेत ना. या बाजू फुलाचा मार्केट असा. वेगवेगळी फुलं तुमका व्हरायटीज बघूक मिळतले. जे हार बीर आहेत ते बघा. ही फुलं बघा आता किती मस्त गुलाबी आहेत. सुंदर अशी फुलं आहेत. अच्छा, गावात हा कितीचा आहे? 300चा आहे. ही पण फुलं बघा किती मस्त आहेत ती. आयला एक नंबर. गुलाब किती आहे? 300च आहेत ना. 20 गुलाब आहेत. 300चे 20 गुलाब असत. इकडे पण बघा मस्त मस्त फुलं आहेत. ही फुलं ह्या फुलांचं नाव काय? लिलीजची फुलं आहेत. ही बघा. अच्छा, हे बघा वेगवेगळे पुष्पगुच्छ वगैरे ठेवलेले आहेत इकडे. मस्त मस्त ते बघा. म्हणजे जे आपण सिरियलमध्ये टी व्हीमध्ये वगैरे बघतो ना, इथे रिअलमध्ये आमका बघूक मिळतात.
असे आपल्याकडे शक्यतो कमी मिळतात, जे गोव्यामध्ये मिळतात. हे बघा सगळे वेगवेगळे व्हरायटीज 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 जवळजवळ 20-25 प्रकारची वेगवेगळी. तिकडे जास्वंदी आपले सनफ्लॉवर पण आहेत, सूर्यफुला, ती पण पॅक करून हे विकतं. ते बघा किती भारी वाटतं ना. इकडे तिकडे मोठे पुष्पगुच्छ आहेत, ते बघा पॅक करून ठेवले सगळे. एक नंबर. ह्या मार्केटमध्ये ना एक मसाल्याचं दुकान असा, आणि मसाल्याचं एवढं वास येता ना इकडे. ते बघा शिंकतात लोक एवढं, म्हणजे झमझमीत मसाल्याचा वास येता, भारी वास येता, पण शिंक येता परत परत. गिरीदादाच्या हातात ह्यो गजरो दिसता ना तुमका, विणलेलो बघा कसं एकदम मस्त विणलेलो आहे. इकडे पानं वगैरे टाकून, मागच्या साईड बॅक साईड दाखव, ही बघा पानं वगैरे टाकलेली आहे ती सुंदर अशी. समोर दिसतात तुमका ना, ही बघा आता दिसतात. ह्या कशापासून, ही बहुतेक ह्याची केळीची असतात ना, ती केळीच्या ह्याची, त्याच्यात तो विणलेलो हा पूर्ण. आणि फ्रंट व्ह्यू बघा त्याचं, हे जवळजवळ 4-5 दिवस राहता. आणि एवढं सुंदर गजरो किती रुपये असतो तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ह्याची किंमत फक्त 50 रुपये, एवढं स्वस्त असा. आणि असेच वेगवेगळे गजरे या ठिकाणी ठेवलेले आहेत. हे बघा हे सगळेच 50ला आहेत काय. हे पण बघा किती मस्त आहे तो, एक नंबर. त्या साईड पण आहेत वेगवेगळे सगळे. नवरदेवा गजरे नाही घालत काय तर बांधतात ना. हा अच्छा, त्याच्यासाठी येते. कसली फुलं होती, कसली फुला. बट्टर, बट्टन, बट्टन आपल्याकडे हे का काय म्हणतात, आपल्याकडे मिळतात काय नाही ही पण माहीत नाहीत, पण किती भारी आहेत बघा फुला. आणि त्यांचं गजरो केलेलो आहे. कशासाठी वापरतात काय माहीत नाही, पण भारी गजरो. किती रुपये तो. हे आपल्याकडे मिळतात. बकुळी, बकुळीची फुले, काहीतरी कविता काय काहीतरी होता मराठीत, बकुळीची फुले. इकडे पण मस्त मस्त हार आहे बघा. या साईडला सगळी हाराचीच दुकानं शेवटपर्यंत. ही जी दिसतात तुमका ना, सगळी हाराची दुकानं आधी बघा. फुल मार्केट सगळं. आणि या साईड पण फुलांचा मार्केट आहे असा. वाव. या साईडला आपण बघा वेगवेगळी दुकानं असत, म्हणजे जी आठवडी बाजारात मिळतात. आणि या साईडीत ना ही मातीची सगळी भांडी आहेत. आणि वरती पण बघा तुम्ही वेगवेगळे जे बांबूपासून विणलेले जे असत ना, एक कलाकृती, ती पण आपण बघूया इकडे पुढे. आणि त्यांचे रेट पण काढूया किती आहेत ते. हे बघा मस्त मस्त आहेत यासाठी, एक नंबर. बघूच्या तेवढे कमी आहेत बघा इकडे. ह्या चिनी मातीचा, चिनी मातीचा. त्यानंतर हे बघा हे दिवो वगैरे लावचे, एक नंबर. छोटे छोटे पंते विंते, किती काटकसर केलेली आहे ती बघा. म्हणजे यामध्ये कलाकृती किती केलेली आहे ती बघा, भारी भारी. पुढे पण आहेत आपल्या गोप मिळतं ते बघा या साईडला. वाव, ग्रीन मार्बल बनवलेलं भारी आहे ना आमच्या गावात. तिकडे कोंबो पण होतो बघा मस्त. वाव, चमचो, डाऊल, मस्त मस्त. बघितलं तो. ह्यो किती रुपये. हा ह्यो किती रुपये. 80 रुपये. म्हणजे आपण कुडाच्या गावठी बाजारात बघितलेला ना, सेम तोच रेट असा इकडे. पण तो थोडंसं वेगळं होतं आणि मोठं होतं. पुढे पण बघूया इकडे मडके बिडके सगळे आहेत भरपूर. हो हो. काय रे कोंबे मोठे. हा रे, शो पीसच आहेत ना ते, घरावरचे, घरावर लावचे आहेत का ते. हां
घरावर लावचे कोंबडे आहे ते शोपीस. वाव, हे कोण बनवतं तुमच्या इकडे? तुम्ही बनवता की तुम्ही विकत आणता? हां, मस्तच. हो भारी या चलताना इकडे किती भारी वाटतं ना, जबरदस्त. सगळी मातीचीच भांडी आहेत सगळी ठेवली बघा. वाव. गोयचे पदार्थ बघा सगळे. वाली कसे आहे? 50 रुपयाचे 2, 25 रुपये 1, 5 रुपये आपल्यापेक्षा अधिक. कळला. त्यानंतर ही चिंच मस्त वेगळी, यासाठी तेल काढीव तेल. ह्या काय रे? आगोळा काय हो? मग विनेगर. विनेगर. अरे हे कशासाठी यूज करतात? कशासाठी यूज करतात हे? कशामध्ये? ड्राय कढी. कढीमध्ये म्हणजे आमटीमध्ये हे टाकतात असं काका म्हणतात. हे खरे पारंबे आहेत ना, आंब्याचे पारंबे आहेत ते सुकवले, ते पण कट केलेले आहेत. हे बघा वेगळे वेगळे. अजून आंब्याचे फोडी सुद्धा असतात हे बघा, कापलेले जे सुकवलेले असतात. मँगो, आंब्याचे प्रोडक्ट सगळे वेगळे. कोकमा कशी ती? कोकम 250 रुपये शेर. हे 200. ते जुने आहेत काय? हे नवीन आहेत. अच्छा, मस्त मस्त. हे कसा पाव किलो काय? अच्छा, मस्त सर. गोव्याचे प्रोडक्ट हे का ना परिपाट म्हणतात. परिपाट आम्ही ॲक्च्युली ऐकलेलं आहे फक्त एकदा. परिपाट ह्यो कशासाठी? कांजणे येतात ना, कांजणे चिकन पॉक्स, त्याच्यासाठी वापरतात ह्यो. किती रुपये आहे हो? 50ला 2. 50ला 2 होते परिपाट. वास पण मस्त येतात त्याचं. औषधासाठी वापरतात ह्यो, आयुर्वेदिक. आणि यासाठी आपण बघितलेलं होतेच इतर बाकीचे. मस्तच. आंब्याचे हे जे सुकवलेले फोडी जे आहेत ना, म्हणजे ते जा काय म्हणतात ते का, तर ह्या 250 म्हणजे 250 रुपये शेर आहे हो. पण शेर पण मी पहिल्यांदाच बघितलं आहे प्लॅस्टिकचं. जो आपल्या कोकणात आपण लाकडी बघतो ना, 250 या 250. आणि हे कसे आहेत? हे 50 रुपये. हे 50 रुपये आहेत. तिरफाळा. थांब माहिती आहे ते कसे आहेत? 250 रुपये. 250 रुपये. सगळं 250 रुपयेचा. 250. हां, इकडे सगळं गावठीच आहे बघा. हे काय आंबाडी आहेत काय? तोरा. हां, हे का मावळेन म्हणतात. मावळेन मी पहिल्यांदाच बघतोय या. पण ह्या देवासाठी असता. ते म्हणतात की खाऊचा नसता, या देवासाठी असता. आणि ह्या 200 रुपये एक असा. त्यानंतर ह्या कसला फळ आहे काका? पारफणस. 5 फणस. हे पण पहिल्यांदाच बघतोय मी 5 फणस. आणि केळी बघा ना किती लांब लचकत ती. किती रुपये ती? 250 रुपये डझन. सगळ्यात महाग केळी आलंय. सगळ्यात महाग केळी 250 रुपये डझन. ती बघा तिकडे पण त्या साईडला मोठी केळी. या बाजूक वेगवेगळं मसालो सुद्धा असा. त्यासाठी केळ्याचं दुकान असा मोठा. पण ही वेगळ्या प्रकारची केळी आहेत. अशी केळी मी पहिल्यांदाच बघितलंय. या साईड पण हे बघा गावठी प्रोडक्ट सगळे एक नंबर. हे काय आहे? हे काय आहे? हा, हळद. आपल्या हळदीचे. अच्छा. हां, पातोळे करताना. पण ते हळद होते छोटे लावचे होते हळद. हां, हळद लावपाची. लावपाची हळद
म्हणजे थोडक्यात त्यांच्या भाषेत लावची हळद, आपल्या भाषेत लावची हळद आहे, रुजत घालूची. कोकणी, मालवणी. तुमची गोव्याची भाषा, आमची मालवणी भाषा. लावपाची हळद लक्षात ठेवा हा शब्द, लावपाची हळद म्हणजे रुजत घालूची हळद. हे किती रुपये बोललं? 50. 50 रुपये. 50 रुपये ती हळद. मस्त हळद हा, लक्षात ठेवा शब्द, लावपाची हळद. हे समोर दिसतात तुमका काजूगर, ते ओले काजू असत जे 400 रुपयाचे 100 काजू असत. आणि हे माझ्या हातात जे असत ना ते 200 रुपयाचे. ह्या एवढा पॉकेट आहे. किती आहेत आतमध्ये? 105 म्हणजे 100च, जवळजवळ जास्तच आहेत. 200 रुपये. हे भाजलेले आहेत, ते ओले आणि हे भाजलेले काजू. मस्त काजू भाजलेले, मस्त लागतात. एकदा येईलाच तुम्ही माशाच्या मार्केटमध्ये नक्की खरेदी करा. नफाचे फोटो काढून काय वत्त्यात. जो प्लास्टिकचा शेर हा, जो आपल्याकडे लाकडाचा असता. आणि या माप हे का म्हणतात ना, हे 70 रुपये. हे जे तांदूळ आहेत ना 70 रुपये. किती पॉलिश केलेले आहेत बघा, एक नंबर. हे बघा भारी आहेत. आपल्या करवंदा सुद्धा बघू मिळाली ती बघा. मे महिना अजून संपलेलो नाही अजिबात. पाऊस जरी किती पडलो तरी मे महिना संपलो नाही, त्याच्यामुळे करवंदा ही आपल्याला मिळतातच इकडे म्हापशाच्या बाजारमध्ये भाऊ. आणि 50 रुपयाचा माप आहे हा, पेपरमध्ये केलेला आता. वाव, काय वाटतं? मजा येता फिराक? हां, कसं वाटतं बाजार? वेगळं आहे ना, खूप वेगळं, खूप. आणि इकडे भरपूर काय काय, म्हणजे गोवन संस्कृतीचा प्रतीक म्हणतात ना, हे खरं म्हापशाचा बाजार आहे. किती भारी भारी दुकानं आहेत इकडे. हे बघा, म्हणजे गावठी एकदम जो तुमका जो मेन अट्रॅक्शन आहे ना ह्या दुकानांचाच असं आहे बघा. भारी भारी दुकानं आहेत इकडे. तिकडे समोर पण होती बघा. एक नंबर आहे बाजार. आवडलो माका, खूप आवडलो. गोव्यातलो गावठी नारळ सुद्धा 40 रुपयेच असा. 40 रुपये सगळीकडेच आहेत रेट, पण हे थोडं मोठं आहे 40 रुपयाच्या मानानं. आहे ते 30 रुपये आहेत काय. हे आपल्याकडे 40 रुपयानं एवढ्या साईजचे. हे फणसाचे गरे कसे? किती आहेत ते बुतूर? हां. आणि फणस? 500 रुपये एक फणस. समोर आता सगळी फळाची दुकानं चालू झाली आहेत. भाजीची दुकानं आतमध्ये संपली, जी तुमका मी दाखवलं आहे. गावठी भाजी होती. आणि इकडे फळा पण बघा किती डिसेंट दिसतात मस्तपैकी. चेरी, खूप दिवसांनी चेरी बघितलंय. चेरी एक नंबर. चेरी, ड्रॅगन फ्रूट. हां, ड्रॅगन फ्रूट्स किती मस्त मस्त आहेत बघा. ड्रॅगन फ्रूट खूप सुंदर सुंदर फळं. हे काय, हे कसलं फळं? हा, हे कुठचं फळ? लिची. आणि या बाजूचा पीच. भारी आहेत रे इकडे फळं, किती मस्त मस्त आहेत बघा. प्रत्येक फळ विक्रेत्याकडे येते बघा. तिकडे पण लिची असा. हा काय? आवाकाडो. आवाकाडो आवाकाडो ऐकलंय तर नाव मी. मस्त मस्त फळं आहेत बघा ना. आंबे पण कसे साईजचे आहेत ते बघा, वेगळ्याच साईजचे आंबे आहेत. एक नंबर. सुंदर सुंदर फळं आहेत. आणि किती मोठी दुकानं आहेत ती बघा फळांची. हे चेरी किती रुपये ही चेरी? बॉक्स 500 रुपयाचा बॉक्स आहे चेरीचो. एक नंबर. संध्याकाळचे वाजल्यात 5:54, म्हणजे जवळपास 6 वाजल्यात. आणि गर्दी बघा किती तुफान गर्दी आहे इकडे. जसं की आपल्याकडे दहिकलो किंवा आंगणेवाडी जत्रा ज्या टाईप असताना त्या टाईपची गर्दी म्हापसा मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता. हे बघा. आणि इकडे तर सगळी भाजीचीच दुकानं असत. काय जबरदस्त गर्दी आहे बघा. इथून तर पुढे चलाक मिळत ना असे. आणि जवळजवळ 4थी का 5वी आपली गल्ली आहे, होय ना रे.
ज्या गल्लीत आपण एंट्री केली होती अजून असं खूप बाजारात म्हणजे फिरायचा ना तेवढा कमीचा. किती आहेत ते 1 2 3 4 5 6 लिंब आहेत 20ची. ती 50ची किती आहेत 12 लिंब आहेत आतमध्ये. ते मगाशी मोजलो एकाकडे आम्ही. काय गर्दी आहे जबरदस्त. पुढे जाऊन बघूया आपल्या काय अजून मिळता बघू वेगळा. सुपर. ह्या केळीचा फूल असा ह्याची किंमत काय असता आपल्याकडे 50-60 रुपये असता ना रे. आणि इकडे फक्त 20 रुपये असा. एवढा स्वस्त असा 20 रुपये म्हणजे जबरदस्त. मजा मजा करतात. हे बघा तुम्ही बघू शकता लाईन मध्ये किती आहेत ते बाजाराची दुकानं. खूप लांब पर्यंत तिची बिल्डिंग दिसता ना समोर त्याच्या इथपर्यंत गल्ली आहे ते सगळे. जबरदस्त. आणि ही भाजीची दुकानं आहेत सगळे. आणि रेट तर तेच आहेत आपलेच 20-20 रुपयाचे आहेत हे सगळे रेट. त्याचे भेंडे दिसतात तुमका, गाजरा दिसतात, मिरची दिसतात. हे सगळे 20-20 रुपये आहेत रेट ह्या साईटी.
कशा मग हे हां 100ला 5 20 रुपये एक. सिंधुदुर्गातले रेट आणि गोव्यातले रेट काय वेगवेगळे नाहीत. कुठच्या वस्तू जे आहेत ना ते खूपच स्वस्त असत आणि कुठच्या वस्तू आपल्या सिंधुदुर्गापेक्षा महाग असत. कोकणातले बाजार तुम्ही खूप बघितलास. ह्या सुद्धा कोकणच असा. गोवा म्हणजे सुद्धा कोकणमध्येच येता. पण सिंधुदुर्गाच्या बाजूकच आपला गोवा असल्यामुळे आमचा येणं जाणं ह्या मध्ये असताच. आणि आज सहज येणं झाला शुक्रवार होतो. म्हटलं म्हापशाचो बाजार असा जो तुमका मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर म्हापशाच्या बाजारात तुमका काय आवडला माका नक्कीच सांगा. अजून कोणते तुमका बाजार बघूक आवडतील ते सुद्धा सांगा. मी जेवढे बाजार फिरांना अजून बरेचसे बाजार आहेत कोकणातले जे तुमका दाखवचे असत. तर ह्यो म्हापशाचो बाजार कसं होतो नक्कीच माका कमेंटमध्ये सांगा. आणि काय तुमका आवडला, स्पेशालिटी काय आवडली त्यासुद्धा सांगा. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळाल. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.